नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रीतम सोनवणे आणि सिम्हा YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे। शेतकरी मित्रांनो, कृषी जगतातील नवनवीन आणि उपयुक्त अशी माहिती सर्वात आधी आणि रीतसरपणे तुम्हाला मिळावी या हेतूने कार्नो टेक्नॉलॉजीज प्रायव्हेट लिमिटेड यांनी हे चॅनल सुरू केलेलं आहे। या चॅनलवर आम्ही विशेष करून कृषी क्षेत्रातील नवनवीन तंत्रज्ञान आणि त्याचा तुमच्या शेतीमध्ये उपयोग कसा करावा याबद्दल सांगणार आहोत। त्याचप्रमाणे कृषी क्षेत्रातील जे तज्ञ व्यक्ती आहेत त्यांच्याकडून खास शेतकरी मित्रांसाठी आपल्या चालू पिकांचा कृषी सल्ला सुद्धा आपण घेऊन येणार आहोत। मित्रांनो, त्याचप्रमाणे काळाप्रमाणे आपल्याला शेती क्षेत्रातही अपडेटेड राहणं तितकंच महत्त्वाचं ठरते आणि त्यासाठी विशेषतः खास करून शेती क्षेत्रासाठी बनवलेले नवनवीन मोबाईल ॲप्स आणि नवनवीन शेतीविषयक योजना याची माहिती सुद्धा तुम्हाला सिम्हा चॅनलवर बघायला मिळेल। आजच्या काळात शेती आणि त्या संबंधित पूरक व्यवसायांमध्ये महिला शेतकऱ्यांचा सहभाग हा मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे। मित्रांनो, इतर महिलांना त्यांचं कार्य पाहून प्रोत्साहन मिळावं या हेतूने आपल्या सिम्हा चॅनलवर अशा प्रगतशील महिलांचं कार्यसुद्धा दाखवण्यात येणार आहे आणि त्याचबरोबर आपले जे इतर शेती आणि शेतीशी निगडीत पूरक व्यवसाय आहेत तर त्यांच्याबद्दल माहितीसुद्धा या चॅनलवर देण्यात येईल। त्याचप्रमाणे मित्रांनो, जे शेती क्षेत्रात घडणाऱ्या घडामोडी आहे त्यांचा एक आढावा म्हणून आमचा एक खास शो ॲग्री बुलेटिन हा सुद्धा आपल्या चॅनलवर प्रसारित करण्यात येणार आहे। तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारे शेती क्षेत्रातील नवनवीन घडामोडी आणि तंत्रज्ञान सर्वात आधी जाणून घेण्यासाठी आत्ता सबस्क्राईब करा सिम्हा YouTube चॅनलला आणि मित्रांनो, सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवनवीन घडामोडी ह्या मिळत राहतील। त्याचप्रमाणे आपल्या फेसबुक पेजलाही लाईक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला शेती क्षेत्राशी निगडीत कोणतीही अडचण ही येणार नाही। तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच। भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद।